आलेल्या सर्व गोविंद पथकांचं या ठिकाणी आयोजक संदीप भाई जळगावकर यांच्यातर्फे आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत। आज अभिमानाने सांगावंसं वाटतं की भांडूप मधील 80% गोविंदांना टी शर्ट हे संदीप भाईने दिले। एकदा जोरदार टाळ्या। 7 वाजता गेल्या वर्षी आणतात, थोडं लेट होतात, यावर्षी लवकर आला। धन्यवाद। जोरदार टाळ्या वाजवायच्या या महिलांसाठी। या आपल्या शिवकन्या आहेत, लक्षात ठेवा। रणझुंजार झुंजार अशा या लेडी आहेत ज्या इथे 5 सरांनी यशस्वी सलामी दिली आहे। आयोजक सन्माननीय संदीप भाई जळगावकर त्यांनी आयोजित केलेला हा दहीहंडी उत्सव 2024 सर्व पांडुपकर जनतेचे व आलेल्या सर्व गोविंदा पथकांचं या ठिकाणी आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत। साताराची सलामी देताना साई बजरा त्यांना जागा करून त्या स्टेजच्या उजव्या साईडने सर्व मंडळांना इकडे होते।
अंधेरीचं मित्रमंडळ आहे, त्यानंतर तुम्ही हो. अंधेरी तुम्हाला रेडी राहायचं. डीजेच्या इथे कोणी सॉरी बँजोवाल्यांच्या इथे कोणी उभं राहायचं नाही, त्यांना वाजवू देत. सर्वांना विनंती आहे. पाच तराची सलामी देताना 7 रस्ता 6 तराची संदीपभाई जळगावकर यांचं टी शर्ट आयोजक कडक अशी ही 6 तराची सलामी 7 रस्ता मित्रमंडळ. अंधेरी आपण जायचंय. तुमचं कुठलं आहे? अंधेरी नंतर नेताजी आहे. ठीक आहे लावा. अंधेरी तो एक चला लावून घे. नेताजींना कुठे घ्या नंतर अंधेरी घ्या. हे जे आता झाले आता जे 6 थर लावले त्यांनी उजव्या बाजूने या. धन्यवाद. आपण या ठिकाणी आलात. आम्ही आपले आभारी आहोत. आयोजक संदीपभाई जळगावकर यांच्या वतीने मी आपले आभार मानतो. स्वप्नील आपण 8 थर लावायचे. जोगेश्वरीचा राजा त्यांना थोडं थर लावायला जागा करून द्या कृपया, विनंती आहे. मोनालीत असताना सर्व मंडळांना आयोजक संदीपभाई जळगावकर यांच्यातर्फे एक नम्र विनंती आहे. आलेल्या सर्व मंडळांना या ठिकाणी थर लावायला दिले जाणार आहेत. सहकार्य करा.
येते जी ती रस्सी, सेफ्टीची रस्सी. कडक असे 8 राजा हळू त्याला बाळा हळू येते. खाली उतरू दे, खाली उतरू दे वैभव. खूप छान उत्साह आहे. असेच आपले सगळे हिंदू सण जोशात उल्हासात साजरे झाले पाहिजे. धन्यवाद. 25,000 रुपये. नंतर आमचं किती बघ लावतंय. शिवनेरी तुम्ही थोडं पुढे यायला सुरुवात करा. तुम्ही पुढे आलात तर तुम्हाला तो महिलांसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. 1 3 4 5. सिंधुदुर्ग. मला तू टेन्शन घेऊ नको, तू सेफ आहेस. दोन्ही हात सोडून बिंदर तू फ्री राहू शकते. तुम्ही लावून घ्या. बाळगोपाळ फ्री आहे तो आमचा, त्याला हळूहळू खाली घ्या. याच्यानंतर खिंडीपाडा लावतील. शिवनेरीचा शिवा नंतर खिंडीपाडा. इथे महिला आहे, कृपया धक्काबुक्की करू नये. 1 मिनिट. थोडा मंडळ आहे. हे कुठलं मंडळ आहे? गरुडच्या थोडं थांबा, जिथे आहे तिथे थांबा, हलू नका. ते जाणारं मंडळ आहे. सर्वांनी जरा जागा खाली करा, त्याला काम करू द्या. जाणाऱ्या मंडळांना पहिले जाऊ द्या. तिकडची जागा थोडं मागे जा. तुमचं मंडळ असेल तरच घेतो. मिनिट द्या. हॅलो, उजव्या बाजूच्या लोकांना विनंती आहे, प्लीज जरा हात जोडून विनंती आहे. तर लावताय, थोडा धक्काबुक्की करू नका, माझी विनंती आहे आपल्याला. उजव्या बाजूच्या लोकांना, बँडवाल्यांना पण वाजवता येत नाही. विनंती आहे जरा वाचला ना प्लीज, विनंती करा. पाच तारवाल्यांना विनंती आहे की डाव्या बाजूला तुम्ही एकत्र या आणि 5 तार लावा. फक्त 7 तार एकेकाने लावा. 5-6 तारांनी डायरेक्ट लावला तरी चालेल.
डाव्या बाजूला 5 इथे लावा तुम्ही 6 तिथे उभा आहे तिकडे थोडं पाठी घेऊन सहकार्य करा. मंडळाची गर्दी झाली. त्यांचे मंडळ दिवा तुम्ही पुढे जायचंय. आता एक मिनिट तुम्ही दिवानंतर लाल चाफा थांबा. ते मंडळ जे आहे ना ते तिथून बाहेर पडू दे. तुमचा फक्त प्रतिनिधी ट्रॉफी घ्यायला इकडे येईल आणि 8 जणांचा जो हे आहे ना तो मध्यभागी येईल. 33 कोटी होते मग तुम्हाला घेतो शिवनेरी. हे किती आहे? पाच तर झालेले आहेत. शिवस्मृती किती 6 तर ना लगेच लावा. तुमची ट्रॉफी घ्यायला इकडे या आणि ग्रुपमध्ये तुम्ही लेफ्ट साईडने या. गणेश मित्र मंडळ दिव्याच्या मंत्रिमंडळाने आपल्या 7 जणांचा ट्राय करते. तुमच्या सेफ्टी लावून या गोविंदाला. अजय 5 तर गणेश मित्र मंडळ. ठीक आहे. इकडून सर्वांनी जरा या गोविंद पथकाला जागा करून द्या. त्यांना थर लावायचे आहेत. शिवस्मृती वीर हनुमानसाठी जरा सांगितलं. शिवस्मृती आणि 7 तर लावलेले आहेत. कडक असे त्यांचे प्रतिनिधी इथून सन्मान चिन्ह घेऊन घ्या. संजीवनी आपलं मंडळ आहे. थांबायचं सहकार्य करा. दिवावाले दिवा त्याच्यानंतर लाल चाफा जय बजरंग चुनावटी 5 होते. सुस्फूर्ती समजून घ्या सर्व गोविंदांनी. तुमच्या गोविंदाला कुठे त्रास नको. तुमचे किती तर आहेत? 7 आहेत. मग थांबा. आता 6 वाले आहेत. त्यांचं एक मार्गदर्शन द्यायचं. 6चं अजय 6चं मार्गदर्शन रेडी. 6चं शिवस्फूर्ती 6चं भारत माता महिला गोविंद पथकासाठी जागा वाढून द्या. आपण किती तर लावणार आहे? 5 ना. इथे जरा महिला पथकासाठी जागा करून द्या. तिथेच लावा. सेफ्टीची गरज आहे का? तुम्ही आलीस नाही ना. त्यापासून आम्ही आभार व्यक्त करतो. आणि गडबड असल्यामुळे जरा जेवढे जास्त लक्ष देता येत नाहीये. अथर्व एकही शब्द नाही बोलायचा. थांबा. तुम्हाला वरती नंतर बोलायचं नाही. गरुडाचेपचा एक व्यक्ती उजव्या बाजूने या. उत्कर्ष मित्र मंडळ नगरला जायचंय. गरुडाचेप तुमचं एक व्यक्ती पुढे या. बाकी इथं लावले. आला 1 मिनिट. 6 तर लावले. अजय लाल चाफा या ठिकाणी 7 तराचा मानवी वर्चोला रचताना उपस्थित सर्व भांडुपकरांचं आयोजक संदीपभाई जळगावकर यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. कृपया गरुडाचेपच्या सगळ्या सहकार्यांना जायला जागा. सर्व गोविंदा बाहेर जातो. तुम्ही जरा जवळ या. मराठा जरा जवळ या. अजून जवळ या. ते जातील. जरा जागा करून द्या. सर्व आपल्या कुठल्याच गोविंदाला त्रास व्हायला. दिव्यावरून आले, खूप लांबून आले. त्यांना जरा तर लावू दे प्लीज. लाल चाफा 7 तारांसाठी. बजरंग याच्यानंतर तुम्ही घ्या. अरे
संजय हे फक्त सेफ झाले का सगळे आहे तिथेच लावा. हा इथून जाऊ दे नाही जागा झाली आता इथून जाऊ दे फक्त ते आमच्या बाळगोपाळ आवड एक लक्षात ठेवा आयोजक संदीप जळगावकर यांचा एकच हेतू आहे तुमचा कुठलाही गोविंदा नाराज होऊन जाणार नाही आणि त्याला नाराज होऊन जाऊ देणार नाही फक्त तुमच्या गोविंदाला कुठे त्रास व्हायला नाही पाहिजे ही तुम्ही तुमची जबाबदारी घ्या अशी आम्हाला कळकळीची विनंती आहे. 2-2 थर लावतोय एकाने लावून झाला की दुसऱ्याने तिकडून लावा. महिला गोविंद पथकासाठी जागा करून द्या जरा. मराठा तुम्ही इथे ग्रुप तयार करा म्हणजे आम्ही तुम्हाला मराठा डाव्या बाजूला या हळूहळू डाव्या बाजूला प्लीज सहकार्य करा. महिलांना जाऊ दे. महिलांना इथे थर लावू दे. जागा करून द्या त्यांना. सर्वांनी बाजूला व्हायचंय. 33 कोटी नंतर शिवनेरी 8 थर लावणार आहेत. दोन्ही मध्यभागी येऊन उभे राहा. 33 कोटी आणि शिवनेरी 33 कोटी आणि शिवनेरी मध्यभागी या. हे किती आहेत दिव्यावरून आलेलं हे गोविंदा पथक खूप वेळ वाट बघत होतं. त्यांनी सेफ्टी लावली नाही सगळ्यांना हातवरती करा. त्यांनी सेफ्टी मानसीताई सावंत यांचं हे गोविंदा पथक हळद कसे 7 थर लावले. सगळ्या बाजूला जरा सगळ्यांना द्यायची ही इच्छा फक्त आपला गोविंदा कुठे दुखापत नाही झाला पाहिजे. हे 7 थर लागले की 33 कोटी मग शिवनेरी त्यापूर्वी भारत माता आहे महिला हे 3 लाईन राहतील सेफ्टी बेल्ट जवळ आणि कोणी घाई नाही करणार आता. रामनगरचे हे गोविंदा पथक आपल्या मांडूरमधील ज्यापासून गोविंदा पथक 7 थराची सलामी देताना हा बाळगोपाळ आरामात होते सगळे जरा दूर जा. हा तुमची लावू दे 33 कोटी महिला झाल्यानंतर तुम्ही 33 कोटी त्याच्यानंतर शिवनेरी मध्यभागी घेऊन जा. हा कोणाला काय लागलंय का कोणाला काय लागलंय काळजी करू नका. हिंदू सण साजरे झाले पाहिजे पण स्वतःची काळजी घेऊन विनंती आहे आपल्याला घाई करू नका. आपण 12 वाजेपर्यंत गोविंदा चिंता नाही ना चिंता नाही तुम्ही पण पास करता.
किती नंबर आहेत पहिला? 1 2 3 4 5. जरा जोरदार टाळ्या वाजवा महिलांसाठी. आता हा बाळगोपालचा लवकर उतरवा खाली आणि 33 कोटीला हा महिला. आणि महिला उजव्या बाजूने तुम्ही खाली या. उजव्या बाजूने सगळं खाली आहे. उजव्या बाजूने या कृपया. महिलांना जागा द्या. कोण बोलत आहे? नाही दादा आता वेळ नाहीये. प्लीज मी तुम्हाला विनंती करतो मागे दाबाला बोलून गोविंद आहे. तुम्ही खरंच खूप सुंदर आहात. ऐका ना महिला प्लीज प्लीज नाही वेळ जाणार तिकडे. बाकीच्या मंडळांसाठी तुमचा आम्ही खरंच आदर करतो आणि वेळ नकोय. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल त्या नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.